पिता पुत्र पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन। हालेलुया हालेलुया। प्रियानो तुमच्या मध्ये कोणाचा तरी शोल्डर जागेवरून निसडून बाहेर येत आहे तसा प्रकारचा त्रास असलेले कोण आहे? हालेलुया हालेलुया हालेलुया। ज्या लोकांना हे त्रास आहे विश्वास ठेवा, प्रभूने तुम्हाला त्यातून आता मुक्ती दिली म्हणून। टेनिस एल्बो म्हणून ऐकलेलं आहे, त्रास कोणाला आहे इकडे? टेनिस एल्बो हाताचा या भागातील खाणाला त्रास आहे। ताईंना श्वास घ्यायला पण त्रास आहे का? हालेलुया। परमेश्वर तुम्हाला आशीर्वाद देत आहे म्हणून विश्वास ठेवा। हालेलुया प्रेज द लॉर्ड हालेलुया प्रेज द लॉर्ड। तुमच्या मध्ये कोणाच्या तरी घरी वारंवार भांडण होत असेल तर ज्यांच्या घरी वारंवार भांडण, आठवड्यातून दोन आठवड्यातून एक भांडण झालं नाही तर बरं वाटणार नाही। हालेलुया। असा पद्धतीने जर घरी भांडण होत आहे तर त्या भांडणाच्या बंधनातून प्रभू तुम्हाला सोडवणार। हालेलुया हालेलुया प्रेज द लॉर्ड। गेल्या जीवन गेले, परमेश्वर सांगत आहे की आता त्याबद्दल लढत बसायची गरज नाही, आपण एक नवीन जीवन चालू आहे। नवीन जीवन आपल्या सोबत नवीन जीवनाचे करार चालू करायला परमेश्वर तयार आहे। आता आपण दिसू हालेलुया। धन्यवाद येशू। हालेलुया प्रेज द लॉर्ड हालेलुया। आपल्या जीवनामध्ये एखाद्या गोष्टी मनासारखे होत नाही तेव्हा आपण काय करतो? कोणी बोलले मनासारख्या तेव्हा एखाद्या गोष्टी होत नाही तेव्हा आपण दुःखी होतो। दुःखी झाल्यावर साधारण काय काय करतो? राग येत आहे, चिडचिड होत आहे। चिडचिडापणाला इंग्लिश मध्ये काय काय शब्द आहे? इंग्लिश मध्ये काय काय शब्द वापरतो आपण? इरिटेशन एक शब्द आहे, इरिटेशन दुसरा एक शब्द आहे, अजिटेशन इरिटेट करतो, अजिटेट करतो। हालेलुया प्रेज द लॉर्ड हालेलुया प्रेज द लॉर्ड। मनासारखे एखाद्या गोष्टी होत नाही तेव्हा मी काय करतो ते आहे मी। मी म्हणजे कोण आहे? मी म्हणजे कोण आहे? माझ्या मनासारखे जीवनामध्ये काही गोष्टी होत नाही तेव्हा मी काय करतो ते आहे मी। प्रेज द लॉर्ड हालेलुया प्रेज द लॉर्ड हालेलुया हालेलुया। माझ्याच मनासारखे सर्व गोष्टी व्हायला पाहिजे असे जेव्हा मला वाटते तेव्हा मी कोणाच्या जागेवर जाऊन बसतो? जेव्हा मी हट्ट धरतोय माझा ऐका माझा ऐका माझ्याच ऐका, माझं ऐकलं नाही तर मी काही खरं नाही सांगतो। हालेलुया। या मनोभाव जेव्हा माझा होणार हालेलुया,
तेव्हा समोर काय काय होणार, तेव्हा मी कोणाच्या खुर्चीवर जावर बसतो, सांगितलं शैतानाच्या खुर्ची आहे, तरी शैतानी केलेली चूक आहे ती चूक आपण करतो. शैतानी केलेली चूक काय होते, देवाला आराधना जात आहे ते मला परवडत नाही. सर्व लोक कशाला देवदेव बोलताय, काय तुम्ही कशाला देव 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 बोलतो. आज सकाळी सरकार सिस्टमने तुम्हाला सांगितलं असेल, हालेलुया. लुसिफरने सांगितलं, मी पण एवढं सुंदर गायक म्हणतो, एकदा तरी माझं पण नाव घ्या. मी स्वर्गातील कोयर सांभाळणारा माणूस आहे, हालेलुया. स्वर्गातील कोयर एवढं सुंदर मी सांभाळतो, हालेलुया. एकदा तरी तुम्ही माझं नाव का घेत नाही, काय यावय यावय परमेश्वर परमेश्वर काय करताय तुम्ही, एकदा तरी माझं नाव घ्या, हालेलुया. माझं नाव तुम्ही घ्या म्हणून मी घट्ट झालं तर माझ्या मनातील हेतू काय आहे. माझ्या मनातील हेतू काय आहे, ती जी खुर्ची जे देव जो बसत आहे ते खरं सांगितलं तर त्याचा थोडाफार तरी हक्कदार मी आहे. म्हणजे मला वाटते की देव थोडा अतिक्रमण करताय आणि माझ्या जागेवर देव जाऊन बसलेला आहे, मग मी अजिचेच करणार की नाही, मला इरिटेशन होणार की नाही. हालेलुया, प्रेज द लॉर्ड. आता तुम्ही मला सांगा, इरिटेशन मधून बाहेर पडायचे काही मार्ग आहे? जेव्हा मला प्रमाणाच्या पलीकडे मी इरिटेट होत आहे, हालेलुया, मी इरिटेट होत आहे तेव्हा तोंडात तेलताय ते सगळं मी बोलणार. परवा न करता कोणाबरोबर बोलताय त्यातून काही विचार न करता तोंडात तेलताय ते सगळं मी बोलून टाकणार, हालेलुया. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. एवढं माझं प्रमाण सुटून जात आहे, हालेलुया. तर मी काय जाणायचं, प्रेज द लॉर्ड, हालेलुया. मी कोणाच्या खुर्ची पकडायच्या परिश्रमामध्ये आहे, हालेलुया. मी खरोखर कुठल्या खुर्चीमध्ये जाऊन बसायला पाहिजे, माझी जागा खरोखर खाली आहे म्हणून मी जर ओळखलो, कोणी आता डोळे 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 प्रार्थना करायची नाही, कारण महत्वाच्या गोष्टी बोलतो. तुम्ही डोळे बंद करून प्रार्थना केली तर तुम्हाला गाणे पण बरोबर बोलायला कोणतरी बरोबर येणार झोपवण्यासाठी, हालेलुया. प्रेज द लॉर्ड. आता महत्वाचा वेळ आहे म्हणून आपण डोळे बंद करून प्रार्थना करायची नाही, हालेलुया, हालेलुया, हालेलुया. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. तुम्ही एकदा इरिटेट व्हायला लागलात तर तुमच्यावर शासन कोणाचं चालू होणार? एकदा इरिटेशन चालू झालंय तर कंट्रोल सुटणार. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. मग मी नाही असा प्रकार होणार. मी नाही असं कोणाकडे त्याचा अर्थ काय आहे, माझ्यावर दुसरा कोणाचा तरी कब्जा चालू होत आहे. हालेलुया, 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 हालेलुया. प्रेज द लॉर्ड, हालेलुया. आयुष्यभर पप्पाचा मार खाल्लेला एक माणूस मोठा झाल्यावर हालेलुया, त्यांना इरिटेशन झालं तर
पापावर रिवर्च करने साथी जे काही बोलने सरकाय ते बोल प्रेस द लॉर्ड प्रेस द लॉर्ड ते माझा कडून नकळत म्हणा माझावर एका काळामध्ये काही गोष्टीचा संबंधामध्ये अत्याचार झालेला आहे हालेलुया आणि असलं काय की आज मला दिसलं तर माझा इरिटेशनच्या वेळी मी पप्पावर सूड घेण्याचा भाग आत्ताच्या इरिटेशन मध्ये दाखवून टाकला हालेलुया हालेलुया या सर्व गोष्टीला जुनर करारामध्ये एक छोटा सा शब्दामध्ये दाखवून देण्यात आलेला आहे आपण विचार करताना ते छोटासा शब्द आहे हालेलुया ते म्हणजे कुरकुर करणे परमेश्वर आपल्यावर निरंतर दया दाखवणे आता आपण उभे राहू आशीर्वाद स्वीकार करू प्रभु तुमा बरोबर असो आणि तुमा बरोबर सदा सर्वशक्तिमान परमेश्वर पिता पुत्र पवित्र आत्मा तुमा सर्वांना आशीर्वाद देवो आमीन तुमचा मध्ये काही लोकांना माता मुलग्यांचा मोठ्या उपस्थितीचा अनुभव प्रकटीकरण परमेश्वर आता देत आहे तुमच्यामध्ये काही लोकांच्या शरीरामध्ये त्वचेच्या संबंधातील जे आजार वगैरे आहे ब्लड फ्लो व्यवस्थित होत नव्हता अशा स्थितीमध्ये वगैरे आता बदल घडत आहे संधिवाताचा प्रकार तुमच्यामध्ये काही लोकांना त्रास देत आहे त्यातील काही प्रकार आमवादाचा रक्ताच्या संबंधातील वादाचा असे वेगवेगळ्या प्रकारचा वाद संबंधातील आजाराच्या बंधनातून प्रभू आता काही लोकांना बरे करत आहे त्याचा भाग म्हणून तुमच्यामध्ये कोणाला तरी पायाला अंगठ्याला दुखणे होते ते दुखणे आता पूर्णपणे निघून गेला असे अनुभव असेल तर तुमचा एक वाताचा आजारपणा गेला असे त्याची सूचना दुसरा कोणाला तरी तुमच्या पोटामध्ये गॅस पकडल्यासारखा वगैरे त्रास होता त्या संबंधातील त्रासापासून परमेश्वर तुम्हाला आत्ता या प्रार्थनामध्ये सुटका ऑलरेडी दिलेला आहे काही लोकांना वाद खायला वगैरे जमत नव्हता ते लोक आता येशूच्या नावाने थोडा थोडा वाद खायला चालू करा तुमच्यामध्ये काही लोकांना संधिवादाच्या वगैरे त्रासाचा जे प्रकार आहे त्यातून लोक आता सुटका देत आहे त्याचा भाग म्हणून तुमचा जोही स्वर आता मोकळा होत आहे विश्वास खूप कमी असलेले अनेक लोकांचा विश्वास प्रभू आता सुदृढ करून देत आहे सर्दी कफ भरपूर होत आहे अशा काही लोकांना प्रभू आता सुटका देत आहे सर्व समर्थ परमेश्वर पिता पुत्र पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो आमेन हालेलुया